आज आपण बनवणार आहोत जिरा आलू। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे। थोडंसं जास्त प्रमाणात तेल घालून घेतलेलं आहे मी इथे। तेल गरम झालं की यामध्ये आता आपल्याला जिरा घालून घ्यायचा आहे। जिरं थोडं जास्त लागतं या रेसिपीसाठी, कारण आपल्या रेसिपीचं नावच आहे जिरा आलू। जिरं छान तडतडलं पाहिजे। इथे पाहू शकता आपलं जिरं छानपैकी तडतडलेलं आहे। ही खूप साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे। जिरं तडतडलेलं आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे व एक हिरवी मिरची घातलेली आहे। हे परतून घ्यायचे व आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे। एक टोमॅटो इथे घातलेला आहे बारीक चिरून। हे आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। टोमॅटो कांदा छानपैकी परतला गेला की आता आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊया। आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चमचा धना पावडर घालून घेऊया। एक चमचा चाट मसाला घालायचा आहे व अर्धा चमचा जिरा पावडर। आणि इथे आता मी अर्धा चमचा मिरची पावडरही घालून घेत आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची ही वापरू शकता फक्त मिरची पावडरही वापरू शकता। आता हे मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे। आता हा मसाला परतून झाला की आता यामध्ये छोटे छोटे मी बटाटे घालून घेतलेले आहेत। उकडलेले बटाटे यामध्ये घातलेले आहेत व थोडंसं पाणी घालून घ्यायचे। आता झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। पाणी सुकस्तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं। इथे पाहू शकता अशा प्रकारे आपला बटाटा तयार झालेला आहे। खूप साधी सोपी रेसिपी आहे ही, आणि रोजचा तोच बटाटा खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळी रेसिपी म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये दहीही ॲड करू शकता। पहा किती छान टेम्पटिंग दिसत आहे आपली बटाट्याची भाजी जिरा आलू। आणि जर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर तुम्ही तुकडे करून त्याची अशीही भाजी करू शकता। सेम हीच रेसिपी वापरून तुम्ही मोठ्या बटाट्याचीही भाजी करू शकता। तर तयार आहे आपला जिरा आलू। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।